लहान मुलाच्या हसण्याच्या खिदळण्याच्या आवाजाने नयनला जाग आली. नयनने त्याचे डोळे किलकिले करत उघडण्याचा प्रयत्न केला. त्याने त्याचे डोळे कसेबसे उघडले होते खरे, पण त्याला सगळीकडे फक्त आणि फक्त अंधारच दिसत होता. त्याने घाबरून त्याचे डोळे मोठे केले. क्षणभर तर त्याला तो अंध असल्याचाच भास झाला. पण मग वर आकाशाकडे बघताच त्याला आकाशात 1-2 तारे चमकताना दिसले. हो, 1-2च तारे, कारण तो ज्या खड्ड्यात पडला होता त्याला तिथून तेवढंच आकाश दिसत होतं. त्याला तिथे पडून किती तास झाले होते हे त्याच्याच लक्षात नव्हतं. नयनला तर त्याच्यासोबत नेमकं काय झालं हे आठवायलाही काही क्षण, काही सेकंद जावे लागले. हातापायाला ओरखडल्या गेल्याच्या जखमांमुळे त्याला वेदना होत होत्या आणि याच वेदनांमुळे त्याला तो कुठे आणि कसा फसला याची जाणीव झाली. विशाल तो कुठे अचानक गायब झाला होता आणि गाठोड्यावाले बाबा नयनच्या मूर्खपणामुळे नयन त्यांच्यापासूनही लांब आला होता. म्हणजे नयन आता या भयानक जंगलात एकटाच पडला होता. भेंडी. नयनने त्या खड्ड्याच्या भिंतीला पकडून स्वतःला आधी कसंबसं उभं केलं. भीतीमुळे त्याचे श्वास लगेचच वाढले होते. त्याने त्याचे दोन्ही पाय क्रमाक्रमाने वर उचलून पाहिले. नशिबाने त्याला थोडाफार मुकामारच लागला होता. सगळं काही ठीक होतं, पण आता इथून निघायचं कसं? नयन या विचारात वर बघत असताना त्याला पुन्हा एकदा तो लहान मुलाच्या खिदळण्याचा आवाज आला. कोण आहे इथे? पण वरून काहीच उत्तर आलं नाही. नयनने बोलून कोणती चूक तर केली नव्हती ना? या जंगलात रात्रीच्या वेळी कोणी मूल खेळणं खिदळणं हे शक्यच नव्हतं. नयनने खरंच मोठी चूक केली होती आणि याची जाणीव त्याला दुसऱ्या क्षणी झाली. तो मोठ्या संकटात सापडला होता आणि यावेळी त्याच्या मदतीला जवळ कोणीच नव्हतं. राम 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 राम. नयन तोंडातल्या तोंडातच देवाचं नाव पुटपुटत होता, पण तिथे त्या खड्ड्यात त्याला त्याच्या प्रतिध्वनीच्या रूपात काहीतरी भलतंच ऐकू येत होतं. मरा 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 मरा. नयनच्या अंगावर एकच शहारा आला. नयनने त्याच्या गळ्यात अडकवलेली टॉर्च चालू केली. टॉर्च चालू होताच त्याचा पहिला प्रकाश नयनच्या पायाखाली पडला. पायाखाली दगडमाती व्यतिरिक्त काही प्राण्यांचे सांगाडेही पडलेले होते. नयनला तर आता काहीच सुचेनासं झालं. त्याला कसंही करून त्या खड्ड्यातून बाहेर पडायचं होतं. तो खड्डा निमुळता होता. नयनने त्याची पाठ आणि दोन्ही हात एका भिंतीला जोरात दाबून धरले आणि दोन्ही पाय समोरच्या भिंतीला दाबले. आता नयन हवेत होता. तो तसाच हळूहळू वर येऊ लागला. त्याने जवळपास अर्धा-अधिक खड्डा पार केला होता. तोच त्याला वरून पुन्हा एकदा लहान मुलाच्या हसण्याचा आवाज आला. इतकंच नाही तर आता तर नयनला त्याच्या धावण्याचाही आवाज येत होता. असं वाटत होतं ते मूल त्या खड्ड्याभोवती गोलगोल आकारात धावत असावं. नयन पुरता अडकला होता. आता बाहेर जावं तरी कसं? तोच नयनच्या पायाची पकड सैल झाली. नयनचा एक पाय समोरील भिंतीवरून निसटला आणि त्याचबरोबर नयन त्या खड्ड्यात पुन्हा एकदा पडला. पण यावेळी नयन खाली पडताच जमिनीतून कडकड असा विचित्र आवाज त्याच्या कानी पडला. तिथे नक्कीच काहीतरी गडबड होती. नाही, मला ही रात्र आता इथेच घालवायला लागणार, नयन स्वतःशीच म्हणाला. काही समजायच्या आतच नयनचा एक पाय जमिनीत आत रुतला गेला. नयन भीतीने जोरात ओरडला. नयनने त्याचा पाय खेचून बाहेर काढला. नयनचा पाय ज्या भागात रुतला होता तिथून एक प्रकाश बाहेर पडू लागला. हा प्रकाश नयनच्या ओळखीचा होता. नयनच्या पायाखाली जमिनीत एक लाकडी संदूक म्हणजेच एक जुन्या काळातील पेटी पुरली होती. त्यातून येणारा उजेड हा एका जादुई दगडाचा होता. नयनचं तर नशीबच फुललं होतं. काहीही न करता बसल्या बसल्यास त्याला अजून एक दगड मिळाला होता. बऱ्याच वेळाने नयनच्या चेहऱ्यावर आनंदाचं हसू झळकलं होतं, पण तेही काही क्षणापुरतंच होतं. नयनला त्याच्या पायाखाली कसली तरी जाणीव होऊ लागली. हे जादुई दगड फक्त तिथेच लपवलेले होते जिथे कोणत्या तरी भयानक अमानवी शक्ती वास करत होत्या. याचा अर्थ तिथे जास्त काळ राहणं नयनसाठी धोकादायक होतं. नयनच्या पायाखालची जमीन हळूहळू हलू लागली होती.
जमिनीत पुरलेल्या पेटीचा कडकड असा आवाज येऊ लागला होता. नयनने क्षणाचाही विलंब न करता त्याच्या हातातील जादुई दगड आपल्या बॅगेत भरला. त्याने मगाचप्रमाणे आपली पाठ एका भिंतीला टेकवली आणि पायाच्या मदतीने तो हळूहळू वर सरकू लागला. नयनच्या गळ्यातील टॉर्च अजूनही तशीच लटकत चालू होती. तिचा प्रकाश खाली जमिनीवरच पडत होता. नयनने एक वेळ खाली वाकून पाहिलं. खालची जमीन अजूनही हलत होती. जमिनीवरची माती बाजूला सरकून जमिनीत पुरलेली ती पेटी आपोआपच वर येऊ लागली. त्या पेटीला पडलेलं भोग आता स्पष्ट दिसत होतं. नयन हवेत अर्ध्यावरच लटकून त्या पेटीकडे एकटक पाहत होता. त्या पेटीला पडलेल्या भोगातून एक लहान काळपट हात बाहेर आला. नयनच्या तोंडून एकच शब्द बाहेर पडला, भेंडी. आणि त्या पेटीच्या हुल्यातून एक अख्खी मुलगी बाहेर आली. संपूर्ण काळं कुट्ट जमिनीत राहून सडलेलं तिचं ते भयानक रूप पाहून नयन जोरात ओरडला. तो तसाच वर जाण्यासाठी प्रयत्न करू लागला. खाली ती मुलगी एखाद्या पालीसारखी भिंतीवर चढू लागली. नयनकडे स्वतःचा जीव वाचवण्यासाठी काहीच वेळ उरला होता. नयनने होती नव्हती सगळी ताकद लावली आणि तो कसाबसा त्या खड्ड्यातून सुखरूप बाहेर पडला. पण त्या खड्ड्यातून नयन एकटाच बाहेर आला नव्हता. 2 छोट्या हातांच्या मदतीने ती मुलगीही त्या खड्ड्यातून नयनच्या पाठून बाहेर आली होती. नयनला त्या खड्ड्यापासून लांब पळायचं होतं. तोच नयनला पुन्हा एकदा लहान मुलांच्या हसण्या खिदळण्याचा आवाज आला. ते ऐकून नयनचे पाय जागीच थांबले. त्याने त्याची टॉर्च समोर फिरवली तसं समोरच्या झाडीतून त्याला 2 मुलींची सावली वेगात जाताना दिसली. नयनने पाठी वळून पाहिलं तर त्या खड्ड्यातूनही एव्हाना ती मुलगी बाहेर पडली होती. ती एखाद्या प्राण्यासारखी तिच्या 2 हात आणि 2 पायांच्या आधारे उभी होती. तिचं ते रूप फार भयानक दिसत होतं. नयनच्या तोंडून तर किंकाळीच निघणार होती. तोच त्या खड्ड्यातून अजून काहीतरी बाहेर निघू लागलं. नयन भीतीने ते दृश्य एकटक पाहू लागला. त्या खड्ड्यातून एक एक करून 5 मुलींची जिवंत प्रेतं बाहेर पडली. याशिवाय तिथे आधीच बाहेर 2 नयनभोवती झाडांच्या आड धावत पळत गिरट्या घालत होती. इतका वेळ दाबून धरलेली किंकाळी शेवटी नयनच्या तोंडून बाहेर पडली. नयनने भीतीने त्याच्या पायाला अडकवलेला चाकू बाहेर काढला. त्याच्या समोर जिवंत प्रेत उभी होती. नयनला याची पूर्ण कल्पना होती की हा चाकू त्यांचं काहीच बिघडवू शकत नव्हता. ती सगळी एक एक करून नयनच्या जवळ येत होती. नयनला काय करावं काहीच सुचलं नाही. त्याने सरळ तो चाकू एकीच्या शरीरात घुसवला. आश्चर्य म्हणजे ती जिवंत असावी असा तो तिच्या सरळ पोटात घुसला गेला. ते दृश्य पाहून तिथे असलेल्या इतर जणी त्यांच्या भयानक आवाजात ओरडू लागल्या. त्यांचा सर्वांचाच तो क्लेशदायी आवाज नयनला सहन झाला नाही आणि तो पाठी झाला. त्या मुलीच्या पोटातून रक्ताचा पाट वाहत होता. नयनने त्याची नजर त्याच्या हातातील चाकूवर नेली तर त्यावर तर रक्ताचा एक थेंब दिसत नव्हता. इतका वेळ खिदळत असणाऱ्या त्या दोघीही आता त्यांच्यात येऊन उभ्या राहिल्या. तिथून लांब पळण्याची नयनकडे हीच एक संधी होती. तो तिथून पळण्यासाठी पाठी वळला आणि तो धडपडून खालीच पडला. त्याच्या पाठी संपूर्ण रक्ताने माखलेली एक बाई उभी होती. तिचं फुगलेलं पोट पाहता ती 8-9 महिन्यांची गरोदर वाटत होती. तिच्या पोटाखालून रक्त वाहत होतं. हा रक्तरंजित थरार पाहून नयनची तर शुद्धच हरपणार होती. तिने नयनच्या हातातील चाकूकडे तिचं बोट केलं. नयन पाहतो तर काय, तो चाकू आता रक्ताने माखलेला होता. हे सगळं त्याच्यासोबत काय घडत होतं, पण त्याचं अजून बरंच काही पाहणं बाकी होतं. त्या बाईचं पोट आपोआपच एखाद्या लाटेसारखं हलू लागलं होतं. काही कळायच्या आत तिचं पोट उभं चिरलं गेलं. तिच्या पोटातून रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. त्या सरळ जाऊन नयनच्या शरीरावर आणि चेहऱ्यावर पडल्या. तिच्या पोटातून एक अर्भक बाहेर पडलं. ते सरळ मृत अवस्थेत जमिनीवर येऊन पडलं. नयन इतका घाबरला होता की तो त्या बाकीच्या मुलींसोबत आता स्वतःही रडू लागला होता.
रक्ताने माखलेली ती बाईही जोरजोरात रडू लागली आणि क्षणात ती गप्प राहिली. तिच्यासोबत त्या 7ही मुली अचानक गप्प झाल्या. त्या सगळ्या त्या नयनकडे एकटक पाहत होत्या. त्यांना असं एकटक पाहताना पाहून नयनचे तर हातपायच कापू लागले. समोर असलेल्या बाईने एकदा जोराची किंकाळी फोडली. तिचा जबडा अक्षरशः दुप्पट आकारात उघडला गेला होता. ती सरळ नयनवर धावून गेली. ती नयनवर झेप मारणार, तोच तिच्या शरीरावर ऍसिड पडावं तसं तिचं शरीर भाजून निघालं. नयनने त्याची टॉर्च त्याच्या डाव्या बाजूला वळवली. अंधारातून काठोड्यावाले बाबा बाहेर आले. लवकर माझ्या पाठी ये, ते नयनला उद्देशून म्हणाले. त्यांनी त्यांच्या समोर त्यांच्याकडील पवित्र जलाने एक रेषा आखून घेतली होती. नयन धावतच त्यांच्या पाठी येऊन लपून राहिला. भेंडी, हा सगळा काय प्रकार आहे? नयनने काठोड्यावाल्या बाबांना विचारलं. या भयानक अतृप्त आत्मा आहेत. फार पूर्वी या जंगलात एक भयानक आणि मन हेलावून टाकणारी घटना घडली होती. या जंगलात एका गरोदर बाईला अतिशय क्रूर पद्धतीने मारून टाकण्यात आलं होतं. तिचं पोट फाडून तिला तिच्या अर्भकासह इथे असं जिवंत सोडून दिलं होतं. इतकंच नाही तर तिच्या 7ही मुलींना तिच्या डोळ्यांसमोर एका खड्ड्यात जिवंत पुरण्यात आलं होतं. असं बोललं जातं त्या जखमी अवस्थेतही ती बाई जवळपास 2 दिवस जिवंत होती. पण 2 दिवसांनी अखेर तिनेही तिचा प्राण सोडला. हे सगळं तिच्यासोबत याकरता झालं होतं कारण तिने मुलींना जन्म दिला होता. तिच्या पोटात वाढणारी 8वी ही मुलगीच असल्याने त्या बाईचा क्रूरपणे खून करण्यात आला होता. हे संपूर्ण जंगल अशाच भयानक आणि चित्रविचित्र घटनांसाठी ओळखलं जातं. या जंगलात एका बाईसोबत या 7 मुलींना त्यानंतर अनेकांनी पाहिलं, पण त्यांनी कोणावर आजवर हल्ला केला नव्हता. तू केलेली एक चूक तुला त्यांच्या नजरेत गुन्हेगार बनवून गेली. मला नाही वाटत की त्या मुली तुला मुद्दामून इजा करण्यासाठी तुझ्या जवळ आल्या होत्या, पण तू त्यांच्यावर उगारलेला सुरा त्यांना त्यांच्या भूतकाळाची आठवण करून गेला. चल, इथे जास्त वेळ राहण्यात कोणताही शहाणपणा नाही. ही त्यांची जागा, त्यांची हद्द आहे. आपल्याला इथून लवकरात लवकर निघायला हवं. भेंडी. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.